2 टाईपचे मच्छी आणले ते, म्हणजे कमी नाही आणले, जास्त आणले तिने बघा. म्हणजे कोणीतरी घरी येणार आहे, राईट? कोण येणार आहे घरी? मम्मी, मामा, मामी. हां, कारण आम्हाला एवढी तर लागत नाही. तुम्हाला दाखवतो. ही रावस मच्छी आहे, राईट? रावस मच्छी आहे. आणि कुपा आहे. हे खूप आहे. आणि तू काय करते? मी विलीला धार काढते. किती रुपये घेते विलीला धार करायचे? तू देशील तेवढे. मग बाहेरच्या लोकांना बिझनेस कसं होणार, तू घरीच करणार तर? येत नाही ना टायमावर. बरोबर. आणि तुम्हाला आमची दिल दाखवतो. रेसिपी तर बघा तुम्ही. रावस आणि कुपा. हा, मच्छी आणली आणि बघा मच्छीच्या बाजूला बसायला पाहिजे होती. ती कुठे बसले बघा, एकदम दरवाजामध्ये. तुम्हाला दिलचं दिल दिसत असेल बघा. दिल, तिला जायचंय बाहेर पावसाचं. तुम्हाला परत क्लिअर करूया आपण, नवीन जे सबस्क्रायबर आहेत ते. क्वेश्चन आहे, नॉनव्हेज मध्ये तुला काय आवडतो खायला? मी कुठे खाते नॉनव्हेज? मी कुठे खात नाही. मग मी नॉनव्हेज खात नाही. लहानपणापासून तिने नॉनव्हेज खाल्लं नाही. नॉनव्हेजची टेस्टिंग पाठच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स होते की तुम्ही ते टेस्ट करून दाखवली नाही. जर व्हिडिओ श्रावणमध्ये शूट झाला असेल तर आम्ही टेस्ट नाही करू शकत. जर तो व्हिडिओ गुरुवार किंवा मंगळवारी शूट झालाय तर मी खात नाही. आणि मम्मी तर खातच नाही, त्यामुळे मम्मी टेस्ट करूच नाही शकत. आणि ह्या 3 कंडिशन मध्ये असेल तर आम्ही टेस्ट नाही करू शकत. त्यांना मी मस्करीने बोलले की तुम्ही टेस्ट करून दाखवा. त्या ओडिसावाले होते ना, त्यांना मी म्हटलं, त्या भाभीला म्हटलं तुम्ही टेस्ट करून दाखवा. आणि छान रेसिपी पण छान झाली होती त्यांची. सुका दौला म्हणजे ते काय काय बोलतात त्याला? झिंगा. त्यांनी झिंगा म्हणा. हा, झिंगा, सुका झिंगा. ती कोळंबी सुकवलेली त्याला झिंगा बोलतात. हे सुका छान असतो. त्याच्यामध्ये आपण कोणती पण भाजी करून अशी करू शकता. आणि मी पण तशी करते कधी कधी. बटाटा टाकायचं, कोबी टाकायचं, फ्लावर टाकायचं, कुठली पण भाजी, दोडका वगैरे कुठली पण भाजी त्याच्यामध्ये टाकून झिंगामध्ये करू शकता नॉनव्हेजच्या दिवशी. असेच अजून खूप शूट झालेले आहेत, रेकॉर्डेड आहेत, ते मला अपलोड करायचे अजून आहेत. आणि अजून पण आम्ही ट्राय करू. तुम्हाला हेही कन्फर्म सांगतो की आता ते दिवाळी येईल तर दिवाळीचे कोण अगोदर बनवणार नाही, राईट? तर आम्ही काय करू, आम्ही ह्याच्या गेल्या वर्षीच्या दिवाळीचे जे ताटा आली होती त्याच्यात आम्ही टेस्ट केली. तर काय असतं, कोणत्या घरी एक जे समजा कोणाच्या घरी तर चकली असते ते चांगली बनते, कोणाच्या घरी करंजी चांगली बनते. तर आम्ही काय केलं, ते मी नोट डाऊन करून ठेवलेलं. तर ज्यांच्या घरी ते चांगलं होतं ना त्यांनाच आम्ही इकडे बोलू आणि त्यांना ते बनवायला लावू. म्हणजे तुम्हालाही शिकायला भेटेल की ते बेस्ट जे बनवतात ना ते आपल्याला बघता येईल ते कसे बनवतात ते. आणि माझी तर सर्व रेसिपी केलेलीच आहे दिवाळीचे. हा, म्हणजे हे फ्युचर असे असतात. आता ह्याच्यानंतर काय येणार आहे? आता येतच राहणार. आता मालवस चालू आहे. आता चिकन तर आता 15 दिवस चिकन नाही चालणार. म्हणून मच्छी आणली. आज आपल्याला एवढी सर्व मच्छी बघायला येईल. चिकनची रेसिपी माझी एक झालेली आहे मालवसच्या पहिली. ते अपलोड करायची आहे. मच्छी आणली 1 2 3 4 5 6 7 8 9. पूर्वी जेव्हा आम्ही व्हिडिओ शूट करायचो तेव्हा मम्मी काहीही बोलायची. मम्मी त्या मच्छीची रेट पण सांगायची. तर ते जर मी व्ह्यूअर असतो तर मला खूप आवडेल असं रेट ऐकायला. तुमच्या इकडे कितीला भेटतं, आमच्या इकडे कितीला भेटतं, कुठे मॉलमध्ये किती महाग भेटतं, ते बाहेर एरियामध्ये किती स्वस्त भेटतं, हे सर्व ऐकायला मला तर खूप आवडेल. म्हणजे मम्मी तू बिंदास सांग, तू कितीला काय घेतलं, किती घेतलं ते सांगायला काय, जे आहे ते सांगणार. आता तू मोठ्या मार्केटमध्ये जा. आता ह्याची रेट सांगू नको आधी. आता हेच बघून तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये तुम्ही सांगू शकता. हे व्हिडिओ पॉज करून तुम्ही रेट सांगा की ही एवढी रावस कितीला असेल आणि हे 2 कुपे हे कितीला असतील. कुपे पण केवढे आहेत बघा, मोठे. दाखव त्यांना मोठं केवढं आहे. म्हणजे हा एवढे मोठे आहेत आणि हे आहेत. तर मम्मी हे तू कितीला आणलेस? जर मी मोठ्या मार्केटमध्ये गेलो असतो किंवा मी गेलो असतो तर हे मला वाटतं हे 200-300 रुपयाचे असतील. ही 100-200-150 रुपयाला अशी देतात काहीतरी, है ना? म्हणजे टोटल 500 रुपयाचे तरी असतील. जसं आपण एक नॉर्मल मार्केटमध्ये गेलो तर. तू कितीला आणलेस हे रावस आहे ना 100 रुपयाचे आहे. सर्व 100 रुपये? सर्व 100. केवढे आहेत बघ, मोठे. म्हणजे एकाचे आहे ना दोन तुकडे पडू शकतात. मोठे तर आहेत. आणि एवढे सर्व 100 रुपयाचे? हा, हे एवढे 100 रुपयाचे. कुठे गेलेले, होलसेलमध्ये? नाही, इथे आपल्या इथे बाजूला. मला माहिती आहे, आपल्या इकडे एक येतात ते खूप स्वस्त असतात. आणि हे कितीला आणलीस? तू सांगे कितीला असतील. ही कमीत कमी 100ला असेल, नाही तर 150ला असेल. हे 200ला आणते.
कुठे गेलेली? तुझी सबस्क्रायबर तर नव्हती ना? आपली मच्छीवाली आशाताई. तुझी सबस्क्रायबर होती ना? नाही मला सबस्क्रायबर भेटले तिथे होते 7 नंबरचे. काय विचारलं तुला? मला बोलले तुम्ही कुठे राहतात? म्हटलं मी इथे जवळ राहते. म्हटलं मी मच्छी घ्यायला आले. तर म्हटले तुम्ही एवढ्या लांब येता मच्छी घ्यायला? तर ते बोलले हा आम्ही इथे येतो, जरा चांगली पण देते व्यवस्थित. आता 7 नंबर बोललात तर आमच्या इकडे येण्यासाठी 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरचा आहे तो रस्ता, किंवा 2 किलोमीटर पण आहे. पण एवढे लांब येऊन रिक्षाने आले होते. माणसं रिक्षाने येऊन पण इकडे एवढे मच्छी घ्यायला असं. आणि हे बघा केवढं स्वस्त आहे इकडे. सर्व माणसं स्वस्त भेटतं पण आणि महाग पण भेटतंय कुठे कुठे. पण एवढी स्वस्त नाही भेटत. मला नाही वाटत एवढी स्वस्त भेटत. त्याच बोलत होते तिकडे पंजाब बँकेच्या तिकडे भेटतं ना, ते मला हे 500 रुपयाचे येणार. हा, तर मी तुम्हाला हे का दाखवलं की तुमच्या एरियामध्ये एवढी स्वस्त असेल तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा की हा. आणि तुमची एरिया कोणती ते सांगा. आम्ही तर राहतो विक्रोलीमध्ये, आणि विक्रोलीमध्ये त्या मच्छीवाल्यांचं नाव काय? मच्छीवालीचं नाव काय? आशाताई. हा, त्यांचं नाव आशाताई आहे. ते एवढे खूप स्वस्त दिलेत बघा हे. आणि 200 रुपयात एवढे येणं म्हणजे खूप स्वस्त आहे. आता तुम्ही पण सांगा तुमच्या एरियामध्ये भेटत असेल, किंवा तुमच्या एरियामध्ये एवढी मच्छी की तिला भेटेल. आता आपण रेसिपी बघूया. आता तू इथं काय बनवणार काय आपण? आता यात पहिले रावस, आणि हे आता आपल्या आहे ना 2 रेसिपी जाणार आहे. 2 दिवस जाणार आहेत. हे 2 रेसिपी 2 दिवसाला जाणार आहेत. का माहितीये का? एकालाच बनवायला भरपूर टाइम लागतो. ते फ्राय करायला, त्याचं कालवण बनवायला असं. आणि आता 2 आहे म्हटलं, एक उपा आणि रावस आहे म्हटल्यावर याच्यामध्ये 2 रेसिपी तुम्हाला काय तू बोलतोस तसं टाक. हा, आणि जर रेसिपीची लेंथ 15 मिनिटच्या वरती झाली तर मी पार्ट 1 आणि पार्ट 2 टाकेल. 2 पार्टमध्ये डिवाइड करेल मी, पार्ट 1 आणि पार्ट 2. आणि मी रेसिपीच्या व्हिडिओच्या पहिलेच सांगितलं आहे, या रेसिपीमध्ये बडबड आणि रेसिपी दोन्ही भेटेल तुम्हाला. थोडीशी बडबड. हा, ह्याला टायटल पण आम्ही देऊ शकतो असं, थोडीशी बडबड थोडीशी रेसिपी. ही पण सिरीज चालू करू शकतो. काय आमच्या डोक्यात खूप वेगवेगळे येत राहतात. अजून कितीतरी सिरीज काढायच्यात, पण मी अजून रील सांगणार नाही. नंतर तुम्हाला बघता येतील. जसे शेजारींचे काढले तशी अशी काढू शकतो, ब्लॉग टाकू शकतो, आणि अजून खूप काही आहे. दिवाळीसाठी आहे, त्याच्या पुढे पण आहे. पण असं काहीतरी तुम्हाला वेगवेगळं भेटतच राहील. आणि माणसांना खूप बोलतात की भेटायचं. आम्हाला पण वाटतं भेटायचं, पण ते कसं करायचं, काय करायचं, आधी एवढं हाय नाही बरोबर. नंतर आम्ही प्लॅन करू सर्वांना भेटायचं. उलट आम्हाला आवडेल कोणीतरी भेटायला. किती मजा वाटेल कोणीतरी. आता मम्मी बरोबर सेल्फी मागतात, तर इन केस असं मला कोण बोला ना मला सेल्फी पाहिजे, तर मी 10-12 घेऊन टाक माझ्याकडून. तर खूप मजा वाटते असं ऐकायला. सेल्फी हा, फ्री मध्ये. तर आता आपण रेसिपी बघूया. आता पहिली मच्छी साफ करते. हा, साफ कर. हा, हे पण खूप बेसिक आहे. कोण मच्छी साफ करून दाखवत नाही. इव्हन मला पण कधी समजत नाही मच्छी कशी साफ करायची. पण तू डिटेल मध्ये परत सांग की मच्छी कशी साफ करायची, काय करायची. सगळे भाजी सकट मी साफ करून दाखवलेले. माझ्या चष्म्यान दिसतंय का तुला? मग कशाला लावला? केवढा मोठा वाटतं तुला तो? आधी रावस साफ करते. हे रावस आहे ना, डोका पाहिजे तर डोका ठेवायचा, म्हणजे एवढा अर्धा कापायचा. डोक्याच्या बाहेर असं साईडला कापायचं आणि डोक्याचं कालवण करायचं. आणि नको असेल ना तर डोक्याचे हे असे पंख काढून टाकायचे. हे पाक असतात ना, हे काढून टाकायचे. आणि मच्छी पण आहे ना, ताजी काय शिळी समजायची असेल ना तर हे आहे ना, मध्ये हे लाल असतं बघा. हे लाल असलं की ताजी मच्छी समजायची, आणि काळी असली ना तर शिळी मच्छी समजायची. आता पहिले आहे ना त्याचे असे हे पंख कापून टाकायचे. ते कापून झाले की अशी त्याची कौलं काढायची. परत अशी उलटी फिरवायची आणि उलटी, म्हणजे दुसरीकडनं आहे ना दुसरीकडची कौलं काढून टाकायची. आता तुम्हाला आहे ना डोकं काढायचं नसेल तर हे असे पंख काढून टाकायचे. हे डोक्याचे भाग दुसरीकडनं काढून टाकायचे. असं करायचं. आणि असे काढून पण आहे ना, तुम्हाला कालवणाला जर पाहिजे ठेवायचं असेल ना, मच्छीचं कालवण करायचं असेल, नाही करायचं असेल तर हे असं ठेवायचं. हे फ्राय करण्यासाठी असेल ना. हा, म्हणजे हे शेपटी कापायची आणि हे पूर्ण फ्राय करण्यासाठी ठेवायचं. आणि पूर्ण फ्राय करायची असेल ना तर याला मध्ये असं कट द्यायची दुसरीकडे एक. आणि समजा आपल्याला डोकं कालवणाला पाहिजे असेल ना, त्याचा अर्धा भाग असा थोडासा डोक्याच्या साईडचा भाग एवढा कापून घ्यायचा.
हे बघा, हे कालवणासाठी घ्यायचं आणि हे मच्छी फ्रायला घ्यायचं आणि अशी त्याला कट मारायची. एक इकडे कट मारलीस आणि एक इकडे एक कट मारली. इकडे, दुसरीकडे 2 कट मारायचे. म्हणजे एकदम कापायचं नाही, थोडी थोडी कट मारायची. आणि हे डोकं ठेवायचं कालवणासाठी. अशी सर्व आता मच्छी ही साफ करून घेते आणि तुम्हाला दाखवते. सर्व मच्छी बघा अशी कापून घेतली आहे. हे मी फ्राय करणार आहे आणि डोकं आहे ना ह्याचं मी कालवण करणार आहे. आता मी स्वच्छ आहे ना धुवून घेते. मच्छी साफ केली आहे आणि हे डोके ह्याचं कालवण बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना आता मसाला बनवायचा आहे, मला वाटप बनवायचं आहे कालवणासाठी. त्याच्यासाठी हा नारळ पण फोडायचा आहे, तर उशीर होईल ना. मग मी पहिलं काय करते, या मच्छीला आहे ना थोडासा मीठ लावून ठेवते. थोडासा मीठ लावून ठेवायचा म्हणजे मच्छी खराब होत नाही बनवेपर्यंत. असं मीठ लावून, थोडासा मीठ लावायचा एकदम. आणि आपल्याला नंतर थोडं टाकायचंच आहे, पण आपण आता टाकला ना जास्त, म्हणजे बरोबर आता टाकला ना तर नंतर नाही टाकायचं. मग लसूण सोलते. मच्छीला मीठ लावून ठेवलाय आणि आता लसूण सोलते. खोबरं नाही, नारळ आणलाय, नारळ फोडायचंय आणि किसून खोबरं घ्यायचंय. आणि यांनी मी नारळ फोडते नेहमी. हे माझ्याकडे भरपूर वर्षापासून आहे. कोयता पण आहे माझ्याकडे, गावचे आणलेले 2 आहेत. तू हे सांगू नको काय आहे ते. ज्यांना पूर्वीपासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे मम्मीच्या हातात काय आहे. तर तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा हे काय आहे मम्मीच्या हातात. आहे बघा, पण नवीन असलेल्यांना नाही माहिती आहे. हा, म्हणून तर मग ते कमेंट्स वाचतील ना, मग तुम्ही खाली कमेंट्स वाचा. जड आहे पण हे खूप भरपूर जड आहे. हा, तू सांगू नको काय ते. नाही सांगत. चल. आता मी नारळ फोडते. अरे वा, एका ह्याच्यातच. आता जेवढं आपल्याला वाटपाला खोबरं पाहिजे असेल ना तसं वाटप करायचं. आपल्याला जास्त माणसं, आता माझ्याकडे पाहुणे येणार आहे म्हणून मला खोबरं जास्त लागणार आहे, म्हणून मी नारळ आणला. हे बघा, दिलनी हा बॉल तिकडून शोधून काढला. त्याच्या आतमध्ये बॉल गेला होता, तर हिने हा शोधून काढला. आता मी हा फेकतो बघा. आता मी अर्धा नारळ किसून घेतलाय बघा. आपण आता कधी बोलतो ना 1 वाटी खोबरा घेतलाय, म्हणजे 1 वाटी म्हणजे ही 1 वाटी, म्हणजे हे 2 वाट्या. 1 नारळ अख्खा असल्यावर 1 नारळ. 1 नारळ म्हणजे 2 वाट्या. हा, 1 नारळ म्हणजे 2 वाट्या. आणि आपण आता बोलतो ना मी अर्धी वाटी घेतली म्हणजे 1 वाटी ती. ही 1 वाटी. हा, 1 वाटी खोबरं घेतलं. ही 1 वाटी झाली. हा, आणि आपण अर्धी वाटी खोबरं घेतला म्हटला ना तर ह्याचा अर्धा खोबरा, बरोबर, म्हणजे अर्धा किसलेला खोबरा. म्हणजे आता मी 1 वाटी खोबरा किसून घेतला. हा, 2 वाटी म्हणजे 1 नारळ. हा, 2 वाटी म्हणजे 1 नारळ. किंवा 1 नारळ घेतला किंवा 2 वाटी घेतली. हा, 2 वाटी घेतला. मग 1 नारळ घेतला तर 1 नारळच बोलणार ना. हा, बरोबर. 1 नारळ किसून घेतला. 3 वाट्या म्हणजे 1.5 नारळ. 1.5 नारळ. हे खोबरं आणि ह्याच्या मोठ्या 2-4 लसूणच्या पाकळ्या आहेत ना फोडणीसाठी ठेवते आणि हे वाटायला घेते. आपल्याकडे कमी माणसं असतील ना तर आपण कमी खोबरा घ्यायचा, पण मच्छीमध्ये ना खोबरा चांगला लागतो. आणि प्रत्येकाच्या पद्धती पण असतात. काय माणसं म्हणजे राई पण वाटतात. 1 वाटी चांगली अशी राई घेतात, मोहरी घेतात, पाण्यामध्ये भिजत ठेवतात आणि ते पण वाटतात. त्याची पण ग्रेव्ही छान होते. एवढी जास्त राई घेतात? हा, एवढी राई घेतात. म्हणजे ते ओडिसा लोक, आपण त्यांची डिश बनवली आहे ना. कोथिंबीर आपण आणली ना तर ती साफ करून आपण पिशवीत ठेवायची फ्रीजमध्ये, पण घेताना आहे ना धुवून घ्यायची, कारण त्याला माती असते. अरे रे रे, कशी पळते.
आता ह्याच्यामध्ये आहे ना मी 3 चमचे मसाला घेते. हे आपले चहाचे चमचे असतात ना, 3 चमचा. हा आपला कोकणी मसाला आहे ना. हा कोकणी मसाला आहे. आणि कोकणी मसाला कसा बनवायचा तेही आम्ही दाखवलाय. 1 kg पण दाखवलाय आणि 10 kg पण जास्त कसं. करून त्यांच्यासाठी 1 किलोचा दाखवलाय, ते पण घरात बनवून दाखवलाय. हा ते असं पण नाही की तुम्हाला जास्त बनवायचं आणि थोडाच मसाला अर्धा किलो पाहिजे तर तुम्ही घरामध्ये मिरची आणून आहे ना तेवढ्यात तुम्ही मिक्सरवर करू शकता. एवढी पण मी सोपी पद्धत दाखवली आहे. तुला एक क्वेश्चन विचारतो. एकीकडे आपण मसाला घरी गरम करून बनवतोय आणि एकीकडे मसाला आपण उन्हात गरम करून बनवतोय. तर उन्हातला आणि घरातला कोणता क्वालिटीमध्ये फरक पडेल का? क्वालिटीमध्ये काहीच फरक नाही पडणार. फक्त कसं मिरची कुरकुरीत व्हायला पाहिजे. आणि घरात गरम केली तर मिरची काली नाही करायची. हा जे काही आहे ते मिरची बरोबर गरम झाली पाहिजे. ते बरोबर उन्हात झाली असली पाहिजे किंवा घरी असली पाहिजे. एकदम कमी गॅसवर मिरची फक्त गरम झाली पाहिजे अशी. आणि बाहेरचे मसाले स्वस्त का असतात? आपले मसाले महाग का असतात? करत नाही, देठ कापत नाही, साफसफाई नसते त्यांची, धने साफ करत हा नाही. धने खूप इम्पॉर्टंट आहे. मी असे. जेव्हा बघितलं ना ते एक लो क्वालिटीचे धने पण होते आणि एकदम साधे. एकदम साधे. आणि आम्ही घेतले ते चौपट त्याची प्राइस होती. आपण कसं धने आणले की घरात पाकडतो, पुढची घाण काढून टाकतो, ते सर्व देठं काढत काढून नाही. टाकतो. ते सर्व काढत काढत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या सामानावर डेट असते आणि आपल्या घरात मध्ये आपला मसाला 3-3 वर्ष टिकतो. बरोबर आहे. मी जसं तुम्हाला बोलू या रेसिपीमध्ये तुम्हाला रेसिपी पण बघायला भेटेल आणि थोडी आमची बडबड पण बघायला भेटेल. कारण मी जे काय विचारतो ते रेसिपी रिलेटेडच आम्ही डिस्कस करतोय ना. आणि तुम्हाला आमच्या घरी कसं काय होतं, दिल कशी खेळते, रेसिपी कशी बनते हे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. म्हणून हा व्लॉग किंवा व्हिडिओ खूप मोठा होईल. आता किती मोठा होईल तोही मला माहिती नाही. आता पुढची रेसिपी दाखवू मी. आता काय करणार आहेस? आता मसाला वाटणार आणि मच्छी मीठ लावून ठेवलाय ते पहिलं फ्राय करणार आणि मग कालवण घालणार. झाली. करायचं काय सोपं असतं एकदम. आता आमच्यासारखी तुम्ही 2 माणसं असाल ना तर तुम्ही असं पाव किलो मिरची आणून पण तुम्ही करू शकता एकदम आरामात 2-4 महिने. 2 आहे का पण 3 जण आहेत? ती काय दिल काय मसाला थोडी खाते. ती मच्छी ती अशी नाही खाणार. हे तुम्ही दिली ना मच्छी तिला तर ती अशी मच्छी नाही खाणार. आता ती फ्राय करून जेव्हा द्याल ना फ्राय करून देणार ती पण. ती बघते मग कशी वरती बघते आम्ही काय बोलतोय. फ्राय करून पण ती आहे ना सोडून देणार तेव्हा ती खाणार. साफ करून काटा वेगळा करून अशी आहे. आता बघा आतमध्ये किचनवर मच्छी ठेवली आहे. मी आता इथे का नारळ फोडून खोबरा किसायला आले पण ती बघा घरात गेली आहे काय. ती इथेच आहे. आणि या व्हिडिओला मी एडिट करणार नाही. जेवढा मोठा होऊ शकतो तुम्हाला. ऍक्च्युली हे व्लॉगच आहे आणि आम्ही जे काय बडबड करतो ते आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवू. म्हणून तुम्ही हे एका जागेवर बसून व्हिडिओच्या स्टार्टला पण क्लिप टाकेल मी. हा व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे तुम्ही आरामात बसून हा व्हिडिओ बघा. आणि रेसिपी जर स्पेशल रेसिपी ह्याचीच रेसिपी बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. फक्त रेसिपी बघायची असेल त्या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला फक्त रेसिपी दिसेल. हे काय आमची बडबड दिसणार नाही मग तुम्हाला.